नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मराठी रेसिपी या चॅनलमध्ये। आज मी तुम्हाला घरातल्या साहित्यामध्ये खूप छान पद्धतीने डोसे बनवून दाखवणार आहे। चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राइब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे त्यामुळे काय होईल, मी जेव्हा नवनवीन रेसिपी टाकल तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील। चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात। उपवासाचे डोसे बनवण्यासाठी इथे मी 1 कप पीठ घेतलेला आहे। हे मी भगर आणि साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे। ही पण रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की तुम्ही जाऊन पाहू शकता। तर अशा पद्धतीचं मी भगर आणि साबुदाण्याचं प्रीमिक्स बनवून घेतलेलं आहे। हे थोडंसं रवाळ आहे, त्यामुळे आपल्याला मिक्सरला थोडंसं फिरून घ्यायचं आहे। इडली आणि आप्पे बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं रवाळ लागतं आणि डोसे बनवण्यासाठी थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। त्याला अर्धा कप दही घालायचं आहे खिडकीला वगैरे, आणि थोडंसं पाणी घालू आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे मिक्सरला फिरून घेऊयात। इथे मी दळून घेतलेले पाहू शकता तुम्ही, डोश्याचं मिश्रण मी या पद्धतीने बारीक असं दळून घेतलेलं आहे। थोडंसं पाणी घालून आपल्याला या पद्धतीने दळून घ्यायचं आहे। एका बाउलमध्ये आता आपण काढून घेऊयात। एक बाउल घेतला, यामध्ये आपण हे डोश्याचं मिश्रण काढून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण बारीक दळून घ्यायचं आहे। इथे मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या घालायच्या आहेत। चवीपुरतं मीठ घालूयात। यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालायचं आहे। आपल्याला डोश्याला ज्या पद्धतीचं मिश्रण हवंय त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। पाणी घालून आपण मिक्स करून घेऊयात। मीठ टाकलेलं आपल्याला हे मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे मिक्स करून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीचं मिश्रण हवंय आपल्याला डोसे बनवण्यासाठी। आता आपण डोसे बनवून घेऊयात। गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे। तवा गरम झाल्याच्या नंतर यावरतून आपण तेल लावून घेऊयात। तर सर्व बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। इथे मी सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण डोसे तयार करून घेऊयात। तर गॅस मंद ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे। या पद्धतीने मी डोश्याचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे। तर मंद आचेवर आपण 4-5 मिनिटांसाठी एक बाजू छान अशी सोनेरी रंग येईल इतपत भाजून घेऊयात। नंतर आपण परतून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेले आहेत, तर साईडने आपण तेल सोडून घेऊयात। पलटून घेऊयात। तर पाहू शकता तुम्ही, खूप छान असा रंग आलेला आहे, मस्त। पाहू आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊयात। तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्ही बाजूनी तुम्हाला डोसे भाजायचे असले तर तुम्ही दोन्ही बाजूनी भाजू शकता। तर इथे मी एक बाजूनी डोसा भाजून घेतलेला आहे। तर खूप सुंदर आपला इथे उपवासाचा डोसा तयार झालेला आहे। तर अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते। अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते। सेम त्याच पद्धतीने आपल्याला ब्रशनी तेल लावून घ्यायचं आहे। गॅस मंद ठेवायचा आहे आपल्याला आणि या पद्धतीने हे मिश्रण आपल्याला सोडून घ्यायचं आहे। इथे सर्व बाजूने मी मिश्रण व्यवस्थित सोडून घेतलेलं आहे। तर आपल्याला 4-5 मिनिटांसाठी डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। नंतर आपण पलटून घेणार आहोत। 5 मिनिटं झालेले आहेत। साईडने आपण तेल सोडूयात आणि पलटून घेऊयात। तर पाहू शकता तुम्ही, साईडनी कडा लगेच मोकळ्या होतात। आपलं मिश्रण व्यवस्थित तयार झाल्याच्या नंतर आपला डोसा पण खूप सुंदर होतो आणि खूप छान आपला डोसा तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही। तर आता एका डिशमध्ये आपण हा डोसा काढून घेऊयात। तर पाहू शकता तुम्ही, किती सुंदर आपला इथे उपवासाचा डोसा तयार झालेला आहे। तर अशा पद्धतीने मी सर्व करून घेते। इथे मी डोसे तयार करून घेतलेले आहेत, त्यासोबत खाण्यासाठी शेंगदाण्याची चटणी घेतलेली आहे। आणि पाहू शकता तुम्ही, किती सुंदर आपला डोसा तयार झालेला आहे। जाळी पण खूप सुंदर पडलेली आहे। तर खूप झटपट रेसिपी आहे। या नवरात्रामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। प्रीमिक्स पासून खूप छान पद्धतीने आपण 3 प्रकारचे
फराळाचे बनवून खाऊ शकतो, इडली, डोसा आणि आप्पे. तर 5 मिनिटामध्ये आपल्याला हे बनवून खाऊ शकतो. एकदम झटपट रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.